external structure of the heart. You know that the location of the heart presents in the mediastinum, in the middle of the thoracic cavity. Then it is located below the sternum. आपलं चेस्ट बोन असते त्याच्या बिलो असते, इन बिटवीन दिस टू लंग्स. लेफ्ट लोब अँड राईट लोब ऑफ द लंग्स या दोन लोबच्या सेंटरमध्ये हा हार्ट असते. आपण एक्सटर्नल स्ट्रक्चर त्यामध्ये पाहिला होता मागच्या वेळेस. त्याचं एक्झॅक्टली इंट्रोडक्शन ऑफ दिस हार्ट, त्याचे लोकेशन आपण इथं सुद्धा पाहिलं होतं. देन लेट अस सी द एक्सटर्नल स्ट्रक्चर. एक्सटर्नली वी कॅन सी दॅट द बोथ स्ट्रक्चर ऑफ द हार्ट, व्हेंट्रल व्ह्यू अँड डॉर्सल व्ह्यू. आता दोन व्ह्यू दाखवत असताना आपल्याला ज्यामध्ये येतात की व्हेंट्रल व्ह्यू म्हणजे जो छातीकडचा पार्ट आहे त्या साईडनं हार्टचा जी साईड असते जे चेस्ट रिजनकडे आहे तो व्हेंट्रल व्ह्यू. धिस इज द स्ट्रक्चर ऑफ द व्हेंट्रल व्ह्यू ऑफ द हार्ट. हा पार्ट आपल्या चेस्ट रिजनच्या साईडने असते, इन फ्रंट ऑफ. अँड त्याच्या बॅक साईडचा जो आहे तो दीज आर दी डॉर्सल स्ट्रक्चर, व्हेंट्रल अँड डॉर्सल स्ट्रक्चर. म्हणून त्याची साईड जी आपल्याला चेक करावं लागते. साईड करत असताना जेव्हा आपण व्हेंट्रल व्ह्यू पाहतो, व्हेंट्रल व्ह्यू पाहत असताना ही राईट साईड आहे, हिज लेफ्ट साईड. हाच आपला हार्ट समजायचा. व्हेंट्रल व्ह्यू छातीकडचा उजवा हात आणि डावा हात या टाईपनं समजायचं आणि त्याची साईड समजून घ्यायची. आता आपण जेव्हा डायग्राम काढत असतो तेव्हा आपल्या लेफ्ट हँड साईडला राईट करायचं आहे आणि राईट हँड साईडला लेफ्ट करायचं आहे, म्हणजे तो व्हेंट्रल व्ह्यू करेक्ट आपल्याला येतो का. Now let us see the external structure of the heart. Heart consists of the different part chambers. Then if we see the human heart, it is the 4 chamber. Human heart हे 4 कप्प्यानं बनले आहेत. There are 4 chambers. Now these chambers are here the 2 auricles, or it is also known as atria, and 2 ventricles. 2 ventricles आहेत. आता left and right auricle हा दिसतो आपल्याला. धिस इज द ब्ल्यू कलर. याच्या लेफ्ट साईडला जो आहे लेफ्ट ऑरिकल्स, म्हणजे असे 2 कप्पे असतात, 2 चेंबर्स असतात लेफ्ट अँड राईट साईड. दॅट्स अ 2 ऑरिकल्स अँड 2 व्हेंट्रिकल्स. आपण सेकंड डायग्राम पुन्हा पाहण्याचं. 2 जे वरचे जो चेंबर्स, हा एक चेंबर आहे, याच्यात बॅक साईडला एक चेंबर आहे, तो सेकंड 2 ऑरिकल्स अँड 2 व्हेंट्रिकल्स. हे लोअर पार्ट्स आहेत. हा जर रेड कलरचा दिसतो आपल्याला लोअर पार्ट्स, दे हॅव द 2 चेंबर्स. त्या दोन्ही हे सेपरेशन आहे. 1 राईट व्हेंट्रिकल्स आणि लेफ्ट व्हेंट्रिकल्स. 2 ऑरिकल्स म्हणजे राईट ऑरिकल, धिस इज राईट ऑरिकल्स, त्याच्या अपोजिट साईडला आहे लेफ्ट ऑरिकल्स. या ठिकाणी लेफ्ट ऑरिकल्स आहेत किंवा लेफ्ट ॲट्रियम म्हणतो, इथे या साईडला दिसते आपल्याला. ही धिस इज राईट ऑरिकल्स, लेफ्ट ऑरिकल्स किंवा राईट ॲट्रियम, लेफ्ट ॲट्रियम. देन 2 व्हेंट्रिकल्स, धिज अ व्हेंट्रिकल्स, राईट व्हेंट्रिकल्स अँड या साईडला जे असतं आपलं लेफ्ट व्हेंट्रिकल. असे 4 चेंबर्स आहेत इन द हार्ट. तो इंटरनल स्ट्रक्चर असताना आपण पाहू शकतो. देन नाव दिस ऑरिकल्स अँड व्हेंट्रिकल दीज आर सेपरेटेड बाय द ग्रूव, ट्रान्सफर ग्रूज. हा दिसते आपल्याला, तुझे ट्रान्सफर ग्रूव दिसते, एक खोल लाईन दिसते इथे 2 ऑरिकल्स आणि व्हेंट्रिकल्समध्ये. दॅट्स नोन ॲज अ कोरोनरी सर्कस ऑर ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव. दिस इज नोन ॲज अ ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव. दोन्ही साईडला आहे तो. देन दिस ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव इज ऑल्सो नोन ॲज अ कोरोनरी सल्कस. दिस नोन ॲज अ कोरोनरी सल्कस, कोरोनरी सल्कस किंवा ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव. नाऊ नेक्स्ट, देन तसाच ग्रूव कुठे आहे, 2 व्हेंट्रिकल्स, हा लेफ्ट व्हेंट्रिकल्स आणि राईट व्हेंट्रिकल्स. लेफ्ट व्हेंट्रिकल राईट या दोन्हीमध्ये एक सेप्टम आहे, त्याला म्हणजे आपण पार्टिशन आहे. बोथ 2 व्हेंट्रिकल्स गेट सेपरेटेड फ्रॉम इच others. Now the groove is formed on external side, that means the interventricular septum. Interventricular म्हणजे 2 व्हेंट्रिकल मध्ये असणारा जो गॅप पार्टिशन, दॅट्स नोन ॲज अ इंटरव्हेंट्रिक्युलर सुल्साय और इंटरव्हेंट्रिक्युलर ग्रूव्ज. है ना. ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर म्हणजे ऑरिकल्स आणि व्हेंट्रिकल्स मध्ये असणारा जो सेपरेशन आहे तो, दॅट्स द ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव अँड इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम, किंवा त्याला सुल्साय म्हणतात. बाहेरच्या साईडला सुल्साय म्हणतात. जेव्हा आतमध्ये आपण स्ट्रक्चर पाहतो तेव्हा सेप्टम म्हणता जाते. देन या ग्रूवमधून काय असते, सपोज आर्टिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव, देर इज दी
सप्लाय ऑफ द ब्लड व्हेसल्स, ब्लड व्हेल दॅट्स आर्टरीज अँड व्हेन्स. आता आपल्याला माहिती आहे की आर्टरीज अँड व्हेन्स, जनरली आर्टरीज हा ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करते, एक्सेप्ट जर सोडल्यात त्यातल्या काही पल्मोनरी आर्टरी, आणि व्हेन कॅरी डिऑक्सिजनेटेड ब्लड एक्सेप्ट द पल्मोनरी व्हेन. देन कोरोनरी आर्टरी म्हणजे जी आर्टरी हार्टच्या मसलला ब्लड सप्लाय करते. जसं हार्टचे मसल कोणते, कार्डियाक मसल जे आहेत, इपिकार्डियम, मायोकार्डियम, इंडोकार्डियम. मायोकार्डियमला जो ब्लड सुद्धा लागते, त्याला ब्लड कशासाठी लागते, ट्रान्सपोर्टेशनसाठी ऑक्सिजन लागतो, न्यूट्रिशन लागते हार्टच्या मसलला, मग त्याला सुद्धा सप्लाय करावं लागते. जसं हार्ट बाकीच्या सर्व टिश्यूला ब्लड सप्लाय करतात, तसं हार्टच्या टिश्यूला सुद्धा ब्लडची आवश्यकता असते, ऑक्सिजनची आवश्यकता असते. ते कोण सप्लाय करतो, कोरोनरी आर्टरी. देन आता ते डिऑक्सिजनेटेड ब्लड जे होते त्या टिश्यूमध्ये ब्लॅक मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी त्या हार्ट मसल्समध्ये, नंतर तो डिऑक्सिजनेटेड ब्लड कोण कॅरी करतो, कोरोनरी व्हेन्स. कोरोनरी व्हेन विच रन थ्रू द सुलसाय, त्या सुलसायमधून ते कोरोनरी व्हेन सुद्धा गेलेले असते, ते नंतर हार्टकडे ब्लड सप्लाय करते. म्हणजे हार्टकडून ऑक्सिजनेटेड ब्लड हार्टच्या मसलला येते, आणि हार्टच्या मसलमधून जे डिऑक्सिजनेटेड ब्लड परत हार्टमध्ये जाते लंग्समध्ये प्युरिफिकेशनसाठी. म्हणजे हे आपण जे पाहिलं होतं कोरोनरी, त्याला म्हणतो आपण सर्क्युलेशन, कोरोनरी सर्क्युलेशन. That's the supply of the blood to the heart. Then next one, this, आता यामध्ये दोन ट्रंक्स आहेत. Now let us see the pulmonary trunk. This pulmonary trunk म्हणजे this one is pulmonary trunk. Pulmonary trunk म्हणजे कोणता, जे आता व्हेंट्रिकल्स दोन आहेत, ठीक आहे. व्हेंट्रिकल्स ऑरिकल, या व्हेंट्रिकल्स म्हणजे राईट, दिस इज राईट व्हेंट्रिकल्स मधून एक मोठी ट्रंक जाते, मोठी ब्लड व्हेसल जाते, त्या ब्लड व्हेसलला म्हणतो आपण पल्मोनरी ट्रंक. आणि हे पल्मोनरी ट्रंक नंतर बायफर्केट होते आणि लंग्समध्ये ब्लड सप्लाय करते. कुणाकडून, राईट व्हेंट्रिकल. दिस इज राईट व्हेंट्रिकल. राईट व्हेंट्रिकलमधून एक पल्मोनरी ट्रंक गेला, तो सप्लाय झाला लंग्समध्ये प्युरिफिकेशन करण्यासाठी. अँड फ्रॉम राईट व्हेंट्रिकल, आता हा राईट व्हेंट्रिकल्समधून हा रेड कलरचा दिसतो आपल्याला ॲओर्टा. हे ॲओर्टा कुठून आला असतो, राईट व्हेंट्रिकल्स, लेफ्ट व्हेंट्रिकलमधून. हे लक्षात ठेवायचं. म्हणजे ऑरिकल्स दोन आहेत, दोन ऑरिकल्स ओपन होतात व्हेंट्रिकल्समध्ये. हे नंतर आपण इंटर्नल स्ट्रक्चरमध्ये पाहतोच, तर आपण एक्सटर्नल पाहिलं आहे. नंतर राईट व्हेंट्रिकल्समधून पल्मोनरी ॲओर्टा बाहेर तो ब्लड ट्रान्सपोर्ट करतो लंग्समध्ये, आणि नंतर लेफ्ट व्हेंट्रिकल्समधून सिस्टमिक ॲओर्टा येतो. ॲओर्टा किंवा त्याला सिस्टमिक ॲओर्टा म्हणतो. ते ब्लड बॉडीला सप्लाय करते, अप्पर अँड लोअर पार्ट. झालं हा एक. तर दी ट्रू ट्रंक or true main arteries, blood vessels, arteries and veins from the respective ventricles. नंतर जसं आपण बघतो की ॲओर्टा जे आहे, ॲओर्टा हा कुठून आला, लेफ्ट व्हेंट्रिकल्समधून हा ॲओर्टा बाहेर आला. देन पल्मोनरी ट्रंक विच अगेन, जेव्हा हा पल्मोनरी ट्रंक जेव्हा बाहेर येतो त्याचे दोन भाग होतात, इट बायफर्केटेड, अँड इज बायफर्केटेड गोज इन टू लेफ्ट अँड राईट लोब ऑफ द लंग्स. लंग्सच्या लेफ्ट लोबमध्ये हा जातो आणि राईट लोबमध्ये इकडला जातो, ठीक आहे. दॅट मीन्स पल्मोनरी ट्रंक बायफर्केट इन टू राईट अँड लेफ्ट पल्मोनरी आर्टरीज. आता याला आर्टरीज म्हटलं जाते. इथे पहा आपल्याला क्लिअरली दिसतो. दिस इज द ऑरिकल, दिस इज द राईट ऑरिकल, दिस इज द लेफ्ट ऑरिकल. देन दिस इज द ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रुप किंवा त्याला कोरोनरी सुल्कस म्हणतात. त्यामध्ये कोरोनरी आर्टरी दिसते, रेड कलरची आहे कोरोनरी आर्टरी, इज सप्लाय द ब्लड टू द वॉल ऑफ द हार्ट. अँड दिस ब्ल्यू कलर इज द कोरोनरी व्हेन विच कलेक्ट द ब्लड फ्रॉम द हार्ट मसल्स टुवर्ड्स द हार्ट. हा जो पाहिला आपण. देन हा जो दिस लोअर इज द व्हेंट्रिकल्स, दिस राईट व्हेंट्रिकल, दिस लेफ्ट व्हेंट्रिकल्स. द इंटरव्हेंट्रिक्युलर ग्रुप आहे सेंटरमधून. देन दिस पल्मोनरी ट्रंक इज अराइज फ्रॉम दी राईट व्हेंट्रिकल्स, आणि याचं बायफर्केशन झालं, एक हाफ पार्ट इकडे गेला आणि हाफ हा या साईडला गेला, लंग्समध्ये ब्लड सप्लाय करतो, ठीक आहे. नंतर लेफ्ट व्हेंट्रिकल्समधून च्या खालून आलेला असतो पल्मोनरी ट्रंकच्या हा ॲओर्टा, सिस्टमिक ॲओर्टा, वी सप्लाय ब्लड टू डिफरंट पार्ट ऑफ द बॉडी, ठीक आहे. हे एक्सटर्नल स्ट्रक्चर आपण पाहिलं त्यामध्ये.
देन यामध्ये आपल्याला पाहता येते की हा जो आहे लेफ्ट ऑरिकल्सला ह्या दोन कलेक्ट झाल्या आता फेन्स, याला म्हणतो आपण, याला दिस सुपिरियर व्हेना केवा अँड दिस वन इज अ इन्फेरियर व्हेना केवा. सुपिरियर अँड इन्फेरियर जे बॉडीचं ब्लड कलेक्ट करते हार्टमध्ये. ब्ल्यू कलरचं दिसतात तो फेन आहे का तो, विच कॅरी द ब्लड. पण हे पल्मोनरी आर्टरी म्हणतात त्याला, कारण हे हार्टमधून ब्लड बाहेर नेते, पण कोणतं नेते, डिऑक्सिजन ब्लड बाहेर नेते, हे नंतर सांगू आपण. नाव दिस आर दी सुपिरियर अँड इन्फेरियर व्हेना केवा. देन नेक्स्ट वन ॲओर्टा. हा जो ॲओर्टा आहे, ॲओर्टा इट इज द सिस्टेमिक ॲओर्टा म्हणतो आपण त्याला, विच डिव्हिजिबल इन टू 3 रिजन. कोणते, असेंडिंग, जे आता लेफ्ट व्हेंट्रिकल्समधून वर गेला आहे, हा झाला तो असेंडिंग ॲओर्टा. देन हा सेकंड आहे तो सिस्टमिक आर्च, दिस नोन एज अ सिस्टमिक आर्च. अँड देन हे डिसेंडिंग, तिच्या मागच्या साईडने खाली गेला तो, दिस इज द डिसेंडिंग पार्ट. असेंडिंग, सिस्टमिक आर्च अँड डिसेंडिंग. या सिस्टमिक आर्चमध्ये ह्या ब्लड व्हेसल्स वर गेले आहेत, त्याला म्हणतो आपण ते 3, दॅट इज नोन ॲज अ सबक्लॅवियन, राईट अँड लेफ्ट सबक्लॅवियन आर्टरी अँड ब्रँकिओसेफॅलिक आर्टरी. जे हेड रिजन आणि शोल्डर रिजनला ब्लड सप्लाय करते, ब्रेनला, हेड रिजन, नेक आणि शोल्डर रिजनला ह्या ब्लड सप्लाय करतात. आणि हे लोअर पार्ट्स, बॉडीच्या लोअर पार्टला परत खाली ते सप्लाय करते. म्हणजे हार्टच्या वरचे जेवढे ऑर्गन्स असतील त्याला ब्लड सप्लाय करतात ते या 3, सबक्लॅवियन, सब कॅरोटिड आर्टरी, लेफ्ट कॉमन कॅरोटिड आर्टरी, लेफ्ट सबक्लॅवियन आर्टरी अँड ब्रँकिओसेफॅलिक. ब्रँकिओसेफॅलिक, कॅरोटिड आर्टरी आणि सबक्लॅवियन आर्टरी, अशा 3 प्रकारचे आहेत जे विच सप्लाय द ब्लड टू दी अप्पर पार्ट ऑफ द बॉडी अबोव दी हार्ट. जसे असेंडिंग, सिस्टमिक आर्च किंवा आवर्टिक आर्च आणि डिसेंडिंग 3 पार्ट त्याचे आहेत. देन द लिगामेंटम. आता इथे पाहिजे हे दिस इज अ पल्मोनरी ट्रंक, पल्मोनरी ट्रंक अँड दिस इज द सिस्टमिक आवर्टा. हे दोन एकमेकाला कनेक्टेड आहेत, दोन्हीही एकमेकाला हे कनेक्टेड आहे. कशामुळं, लिगामेंटम आर्टरिओजम. एक्सटर्नल स्ट्रक्चर व्हेंट्रल व्ह्यू आहे तो, दिस इज व्हेंट्रल व्ह्यू, व्हेंट्रल साईडला म्हणजे आपल्या चेस्ट रिजनच्या साईडला जो असतो. दिस ऑरिकल्स अँड दिस व्हेंट्रिकल्स. दिस अ पल्मोनरी ट्रंक, सिस्टमिक आवर्टा, प्री व्हेना केवा अँड पोस्ट व्हेना केवा. तसं इथं आपण पाहिलं होतं की आवर्टिक सिस्टीम जे आहे त्याचे 3 पार्ट आहे, असेंडिंग, डिसेंडिंग अँड सिस्टमिक आर्च. देन लिगामेंटम आपण पाहू लागलो. लिगामेंटम म्हणजे कोणता, की हा सिस्टमिक आवर्टा कनेक्टेड विथ पल्मोनरी ट्रंक, पल्मोनरी आर्टरी किंवा पल्मोनरी ट्रंकला तो कनेक्टेड आहे, त्याला आपण लिगामेंटम आर्टरिओजम. इट इज दी एम्ब्रियॉनिक अटॅचमेंट or it is the remnant of embryonic duct called as a ductus arteriosus. हे जे कनेक्ट जेव्हा बिफोर द बर्थ, फिटल कंडिशन होतं. फिटल कंडिशन म्हणजे किंवा जेव्हा बाळाचा जन्म होण्याच्या आधी त्याचं लंग्स हे काम करत नसते, लंग्स हे स्टॉप असतो, कारण त्याला ऑक्सिजन घेण्यासाठी आतमध्ये नसतो, फ्लुइडमध्ये आहे. टोटल फिटस किंवा बेबी ही कशामध्ये असते, ॲम्निओटिक फ्लुइडमध्ये असते. तेव्हा तो ऑक्सिजन ब्लडमधून घेत असते आणि ब्लडमधून घेत असताना तेव्हा लंग्स जर स्टॉप असेल तर मग लंग्समध्ये ब्लड जाणार नाही. कुठून, दिस पल्मोनरी ट्रंकमधून. त्यावेळेस काय होईल की नाव दिस ब्लड इज ट्रान्सपोर्टेड टुवर्ड्स दिस. आता लंग्सच्या मसलला सुद्धा, लंग्सला सुद्धा ब्लड लागते ऑक्सिडेंटेड. देन देर इज अ कनेक्शन बिटवीन दिस सिस्टमिक आवर्टा अँड पल्मोनरी आवर्टा. इथे एक कनेक्शन आहे, त्याला म्हणतो आर्टरिओस, डक्टस आर्टरिओसस. म्हणजे हे कनेक्शन आहे, याच्यातून ब्लड, ऑक्सिजन ब्लड हे डिऑक्सिजन ब्लडमध्ये मिक्स व्हायचं आहे, किंवा बिफोर दी बर्थ, जन्म होण्याच्या आधी फिटस कंडिशनमध्ये. जेव्हा जन्म झाल्यानंतर हा याचा हा बंद होतो, त्याचं डक्टर आर्टरिओसस, अँड इट ओनली द लिगामेंट इज प्रेझेंट, फक्त कनेक्शन राहते. आफ्टर बर्थ काय होईल, हा कनेक्शन राहते, त्यानंतर लिगामेंटम आर्टरिओसम विच कनेक्ट द टू आवर्टा कनेक्टेड विथ द पल्मोनरी ट्रंक. आवर्टा हा पल्मोनरी ट्रंकला तो पूर्ण कनेक्ट करतो. नाउ दीज आर दी लिगामेंटम आर्टरिओजम विच जॉईन द पल्मोनरी ट्रंक टू द आवर्टिक आर्च. हा एक त्याला. देन दिस रेमनंट ऑफ द एम्ब्रियॉनिक डक्ट्स कॉल्ड एज द डक्टस आर्टरिओसस आहे. डक्टर आर्टरिओस म्हणजे बिफोर दी बर्थ जे कनेक्शन असते ते कनेक्शन नंतर बंद.
त्यामुळे आपण आणखी जे पाहतो जेव्हा हा डॉर्सल व्ह्यू आहे, ही जो डॉर्सल व्ह्यू म्हणजे आपल्या पाठीकडचा पार्ट, आपण जे आता हे उलट केल्यामुळे आपली साईड चेंज होते. आपल्या लेफ्ट हँडला लेफ्ट साईड राहते, राईटला राईट साईड राहते. हे केव्हा पाहतो आपण, जेव्हा डॉर्सल व्ह्यू पाहत असताना, हार्टचा डॉर्सल व्ह्यू पाहत असताना साईड लक्षात ठेवायची ॲज इट इज. आपले हात जसे आहेत त्याच डायरेक्शननं त्याची साईड लिहायची, लेफ्टला लेफ्ट राईटला राईट, फक्त व्हेंट्रल व्ह्यूजला अपोजिट करायची आहे. तोच पार्ट दिसते, दॅट इज दी लेफ्ट ॲट्रियम, इज अ राईट ॲट्रियम किंवा ऑरिकल्स. देन दीज आर द व्हेंट्रिकल्स, खालचे व्हेंट्रिकल्स. वर हा ॲओर्टा हे मागच्या साईडने खाली गेला असतो. इट इज अ डॉर्सल साइड्स ऑफ द हार्ट. नाउ दिस aortic arch gives out 3 vessels, arteries. हे aortic arch आपण सांगितले आपले 3 व्हेसल्स इथे असतात. पहिली जी आहे ब्रँकिओसिफॅलिक आर्टरी, देन सेकंड मिडल जे असते लेफ्ट कॉमन कॅरोटिड आर्टरी, देन दिस वन इज अ सबक्लॅव्हिन आर्टरी विच सप्लाय द ब्लड टू अप्पर पार्ट ऑफ द बॉडी. जसं आपण ब्रँकिओसिफॅलिक आर्टरी म्हणजे हेड, नेक आणि शोल्डरला ब्लड सप्लाय करते. लेफ्ट कॉमन कॅरोटिड आर्टरी सप्लाय द ब्लड टू दी हेड region. Left clavicle artery supply the blood to the shoulders and arms. Now these supply the blood to upper part of the body. Now these are the brachiocephalics. आपण जे पाहिला त्याला innominate म्हणतात. This is known as a innominate. Then left common carotid artery and on the left subclavian artery. हे कोणापासून आलेले आहे? aorta, systemic aorta पासून ते आलेले आहेत. Then this right atrium is आपण पाहिलं, राईट ॲट्रियम रिसिव्ज. आता राईट ॲट्रियम कोणता? हा राईट ॲट्रियम विच रिसिव्ह सुपिरियर अँड इन्फिरियर व्हेना केवा. जसं आपण पाहिलं की सुपिरियर अँड इन्फिरियर व्हेना केवा जी पाहिली रिसिव्ज विच रिसिव्ह द ब्लड फ्रॉम दी सुपिरियर अँड इन्फिरियर व्हेना केवा. जसं इथे दिसते आपल्याला, दिस वन इज superior vena cava and this is inferior vena cava. Superior vena cava receives the blood from the upper part of the body. हार्टच्या वरच्या बॉडीचे पार्ट असतात त्यातलं ब्लड रिसिव्ह करते, डिऑक्सिजनेटेड ब्लड या ऑरिकल्समध्ये. तसा इन्फेरियर व्हेना केव्हा विच रिसिव्ह द ब्लड फ्रॉम द लोअर पार्ट ऑफ द बॉडी, बॉडीच्या खालच्या पार्टचं ब्लड हे रिसिव्ह करत असते. ठीक आहे. अँड विच पोर दिस ब्लड इन टू दी राईट ॲट्रियम. नाव दी इट पोर दी ब्लड इन टू दी right atrium. Then next one is the superior and inferior vena cava जे आपण पाहिल्या. This is inferior vena cava, this is superior vena cava. Then pulmonary vein is open into right atrium. तर pulmonary vein कोणती असेल? pulmonary vein म्हणजे लंग्स कडून ब्लड येणार आहे. लंग्स कडून जे ब्लड येते प्युरिफिकेशन झाल्यानंतर तो कुठं लेफ्ट ऑरिकल्समध्ये स्टोअर होते. ठीक आहे, किंवा लेफ्ट ॲट्रियममध्ये. तिचं पल्मोनरी व्हेन. आता हे पल्मोनरी व्हेन ऑक्सिजन ब्लड कॅरी करतात. तिचं राईट पल्मोनरी व्हेन अँड लेफ्ट पल्मोनरी व्हेन म्हणजे असे 4 आहेत. 2 लेफ्ट साईड येतात, 2 राईट साईड येतात. दोन्ही लंग्समधून ब्लड व्हेसल्स जे ब्लड ऑक्सिजनेटेड झाले लंग्समध्ये ते ऑरिकल्समध्ये येते. कोणत्या? दॅट्स दी लेफ्ट ऑरिकल्समध्ये ते येणार. काय म्हणतो? पल्मोनरी व्हेन्स. आता याला व्हेन का म्हणतात? कारण लंग्समधून हार्टमध्ये ब्लड ट्रान्सफर होत राहिले म्हणून त्याला पल्मोनरी व्हेन म्हटले जाते. जे हार्ट ब्लड बाहेर सोडते, हार्टच्या बाहेरून ब्लड जाते त्याला ज्या व्हेसल थ्रू त्याला म्हणतो आपण आर्टरीज.